मुंबईतील मुलुंडमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे। मुंबईच्या मुलुंड पश्चिम भागात LBS रोडवरील जॉन्सन आणि जॉन्सन कंपनीजवळ सुरू असलेल्या मेट्रो स्टेशनच्या बांधकामादरम्यान मोठा अपघात झाला आहे। शनिवारी दुपारी अचानक मेट्रोच्या खांबाचा सिमेंटचा स्लॅब तुटून खाली पडला। हा स्लॅब थेट रस्त्यावरून जाणाऱ्या ऑटो रिक्षा आणि चारचाकी वाहनावर कोसळला। या भीषण घटनेत 4 जण जखमी झाल्याची माहिती असून एकाचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे। जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला, तर काही काळासाठी LBS रोडवरील वाहतूकही विस्कळीत झाली। घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि महापालिकेची पथके घटनास्थळी दाखल झाली आहेत। बांधकामातील निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला का? जबाबदारांवर कारवाई होणार का? अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत रहा।